तर तुम्हाला काय बदल जाणवतोय बर? बदल जाणवतोय ना, वाढ पण चांगली झाली. वाढ चांगली आहे, पण वाढ सगळ्यात चांगली आहे, साईज चांगली आहे, मुळीला पण मुळी पण चांगली आहे. एक मिनिट आपली पाहू शकता डोळ्या, पांढऱ्या मुळ्या पाहू शकता. आता तुटून आल्यात ना, जाड जाड मुळी आहे. आहे ना. माना जाड आहे. बरं, याचं किती जवळपास 1 2 3 4 5 6 6 दुने 12 फुटवा झालेला आहे. माना जाड आहे, फुटवा चांगला आहे. बरं, आता हा कांदा किती दिवसाचा झालाय? बरं, 2 महिने 10 दिवसात झाले. 2 महिने 10 दिवसाचा असताना याची साईज बघू शकता तुम्ही. जवळपास साईजच चांगली झालेली, बरोबर. कलर चांगला यायला लागलेला आहे, साईज चांगली आहे. आणि आता आपण हा मार्च महिना चालू आहे, 10 मार्च आहे. 10 मार्च असताना आता ऊन किती आहे बरं? ऊन भरपूर येते ना. बरं, ऊन भरपूर असून सुद्धा तुम्ही पाहू शकता हे पात कशी वाचते बघा. एकदम कडक आहे पात कडक आहे आणि काळुकी चांगली आहे. अजून आहे ना. काळुकी चांगली आहे, वाढ चांगली.